जय शिवराय. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती, एकटा मराठी वाघ. महाराष्ट्रामध्ये शिवजयंती केव्हापासून साजरी केली जाऊ लागली? असं म्हणतात की राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन 1869 रायगड येथे शिवाजी महाराजांची समाधी स्थळ शोधून काढले आणि त्यावरती पहिला पोवाडा रचला. त्यानंतर सन 1870 पुणे येथे पहिला सार्वजनिक शिवजयंती उत्सव साजरा केला. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये शिवजयंती उत्सव सुरुवात झाली. त्यानंतर पुढे लोकमान्य टिळकांनी शिवजयंतीच्या माध्यमातून जनतेला एकत्र आणण्याचे कार्य केले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20व्या शतकात शिवजयंतीच्या कार्यात मोलाचे सहकार्य केले. ते तब्बल 2 वर्षे अध्यक्षपदी कार्यरत राहिले. तर शिवभक्तांनो, महाराष्ट्रात शिवजयंती कशा प्रकारे साजरी केली जाते? प्रत्येक वर्षी 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या निमित्ताने महाराजांचे कार्य, त्याचबरोबर हिंदवी स्वराज्य निर्मिती व मराठा साम्राज्याचा विस्तार, तसेच महाराष्ट्राच्या दुर्गम किल्ल्यांचा अभ्यास केला जातो. तसेच शिवजयंती दिवशी महाराजांची गाणी व पोवाडा सादर केला जातो. त्याचबरोबर सार्वजनिक व सांस्कृतिक कार्यक्रम तसेच व्याख्यानमालांचे आयोजन केले जाते. त्याचबरोबर रक्तदानासारखे सामाजिक कार्यक्रम व शिवाजी महाराजांची पुस्तके भेटवस्तू म्हणून सर्व शिवभक्तांना दिली जातात. तर ऐका शिवभक्तांनो, शिवजयंतीचे महत्त्व काय आहे? ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीसाठी आपले आयुष्य खर्च केले, महिलांना आदराचे स्थान दिले, त्याचप्रमाणे प्रत्येकाने शिवरायांचे हे गुण स्वतःच्या अंगी भिनवणे म्हणजेच शिवरायांना दिलेली खरी मानवंदना होती. त्याचबरोबर ज्याप्रमाणे शिवरायांवर रामकृष्ण आणि संतांच्या चरित्राचे संस्कार झाले, त्याचप्रमाणे घरातील आणि लहानग्या मुलांच्या बालमनावर शिवरायांचे संस्कार होणे म्हणजे घरोघरी साजरी केलेली शिवजयंतीच आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात अशा प्रकारे शिवजयंती साजरी केली तर ही शिवजयंती खऱ्या अर्थाने साजरी केलेली शिवजयंती असेल. जय शिवराय.